अयोध्येमधल्या राम मंदिरात 22 जानेवारीला रामललाची प्रतिष्ठापना होणार आहे. त्याआधी शरयू काठावरती राम नाम महायज्ञ सुरू होणार आहे. यामध्ये सहभागी होण्यासाठी नेपाळमधनं 21,000 पुजारी येतात. आत्मानंद दास महात्यागी यांच्या नेतृत्वात होणाऱ्या या यज्ञादरम्यान शरयू काठावरती 1008 नर्मदेश्वर शिवलिंग उभारली जातील. 17 जानेवारीपासून सुरू होणाऱ्या महायज्ञाची तयारी सध्या अंतिम टप्प्यात आहे. दररोज 50,000 ते 1,00,000 भाविकांसाठी भोजनाची व्यवस्था सुद्धा इथे करण्यात आली आहे. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.